पश्चिम, मध्य आणि हार्बर या तीन मार्गांवर धावणारी रेल्वेची उपनगरीय लोकल ही मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाते. आणि येत्या रविवारी तुम्ही जर मध्य रेल्वेच्या मार्गावर लोकलनं प्रवास करणार असाल तर तुम्हाला आत्ताच वेळेचं आणि प्रवासाचंही नियोजन करावं लागणार आहे. कारण मध्य रेल्वेवर ठाणे ते दिवा स्थानकांदरम्यान तब्बल 18 तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. त्यामुळे मध्य रेल्वेच्या लोकल आणि एक्सप्रेस सेवेवर परिणाम होणार आहे. पाहुयात खास रिपोर्ट. मुंबईकर रेल्वे प्रवाशांसाठी मोठी बातमी, रविवारी मध्य रेल्वेवर 18 तासांचा मेगा ब्लॉक, लोकल आणि एक्सप्रेसच्या वेळापत्रकावर होणार परिणाम. रविवारी सकाळी 8 ते रात्री 2 पर्यंत दिवा ते ठाणे दरम्यान धीम्या मार्गिकेवर 18 तासांचा मेगा ब्लॉक असेल. या दरम्यान 160 लोकल गाड्या रद्द होणार आहेत. जलद मार्गिकेवर लोकल सुरू राहतील, ज्याला कळवा आणि मुंब्रा स्थानकावर लोकलला थांबे नसतील. याशिवाय 18, 19 आणि 20 डिसेंबरला 18 मेल एक्सप्रेस गाड्या रद्द होणार आहेत. अमरावती CSMT एक्सप्रेस, नांदेड CSMT एक्सप्रेस आणि कोल्हापूर CSMT एक्सप्रेस या 18 डिसेंबर दरम्यान रद्द होतील. तर 19 डिसेंबरला डेक्कन, डेक्कन क्वीन, पंचवटी, जालना जनशताब्दी, नंदीग्राम एक्सप्रेस, CSMT अमरावती, CSMT गडक, CSMT नांदेड आणि कोयना एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या आहेत. तर 20 डिसेंबरला आदिलाबाद CSMT नंदीग्राम एक्सप्रेस आणि गडक CSMT एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या आहेत. गेल्या 10 वर्षांपासून ठाणे दिवा दरम्यान 5व्या आणि 6व्या मार्गिकेचं काम सुरू आहे. आता या मार्गिकेच्या कामाला अंतिम स्वरूप आलंय. ठाणे आणि दिवा या सेक्शनमध्ये 5व्या आणि 6व्या मार्गिकेचं जे काम आहे, या कामासाठी वेगवेगळे ब्लॉक्स जे घेतले जात आहेत, म्हणजे गेल्या महिन्यामध्ये काही ब्लॉक्स आले आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये अजूनही काही असे ब्लॉक्स होणार आहेत. यामध्ये येत्या रविवारी आपण 18 तासांचा मेगा ब्लॉक घेत आहोत. ठाणे आणि दिवा दरम्यान 5व्या आणि 6व्या मार्गिकेचं काम पूर्ण झाल्यावर मध्य रेल्वेचं वेळापत्रक 90% सुरळीत होणार आहे. कारण मेल एक्सप्रेस गाड्यांसाठी स्वतंत्र मार्गिका उपलब्ध होईल. या मार्गिकेसाठी अनेक डेडलाईन देण्यात आल्यात. त्यामुळे आता 2022 या नव्या डेडलाईनचं उद्दिष्ट पूर्ण होणार का हे बघावं लागेल. अक्षय भाटकर, ABP माझा, ठाणे. ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.